नमस्कार, नवीशाच किचनमध्ये आपलं स्वागत आहे। दिवाळीच्या फराळापैकी अगदी आयत्या वेळेला करता येण्यासारखा असा एक पदार्थ आपण बघणार आहोत, पातळ पोह्यांचा चिवडा। चला तर मग बघूया तो कसा करायचा। आता पातळ पोह्याचा चिवडा करण्यासाठी आपण गॅस पेटवला आणि त्याच्यावर हे पातेले ठेवले। त्या पातेल्यामध्ये आपण तेल गरम करून घेऊ चिवड्याला फोडणी देण्यासाठी। हे तेल गरम झालं की त्यात आपण बारीक चिरलेलं लसूण आणि हिरवी मिरची टाकू। त्यातच आपण हा कढीपत्ता घालू। आता आपण सुका खोबऱ्याचे स्लाइस घालून भाजून घेऊया। तुम्हाला जर सुका खोबरं आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता। आता आपण त्यात शेंगदाणे ॲड करूया आणि भाजून घेऊया। शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता आपण चिवड्याच्या फोडणीमध्ये हळद घालून घेऊ। आता आपण 15-20 काजू ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत। आता हे मिक्सरमध्ये वाटून घेतलंय। साखर, बडीशेप आणि चाट मसाला आणि हे मीठ हे आता आपण ह्या चिवड्यामध्ये टाकूया। आता हे पोहे 2 दिवस उन्हात ठेवून मग नंतर हलके गरम करून घेतले आहेत। पातळ पोहे आहेत ते घालूया। थोडे थोडे करून घालूया। तर उरलेले अर्धे पोहे घालूया। आता आपला हा चिवडा खाण्यासाठी तयार आहे। माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि तुम्ही रेसिपी करून बघितली तर तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। तसंच माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच दिवाळीच्या आणखी काही रेसिपी घेऊन आपण लवकरच भेटणार आहोत।